Dahanu Mitra. आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी सुफिया घाची. डहाणू मित्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. आता आपण पाहूया आजच्या खास बातम्या. भिलाड वडोदरा सुपरफास्ट ट्रेन डहाणू पर्यंत सुरू. भिलाड वडोदरा सुपरफास्ट ट्रेन उमरगाव ऐवजी डहाणूकडे धावली. भिलाड वडोदरा सुपरफास्ट ट्रेन सकाळी वडोदराहून भिलाडला आणि संध्याकाळी भिलाडहून वडोदराला जायची. मात्र आता ही ट्रेन 3 सप्टेंबर रोजी डहाणू वडोदरा सुपरफास्ट एक्सप्रेसला डहाणू रोड रेल्वे स्थानकातून खासदार राजेंद्र गावित, आमदार श्रीनिवास वनगा यांनी हिरवा झेंडा दाखवला. पूर्वी ही गाडी भिलाड वडोदरा स्थानकादरम्यान धावत होती. ही ट्रेन मुख्यतः सरीगाम, वापी सारख्या जीआयडीसी मध्ये नोकरीसाठी वरदान असल्याने उमरगाव इंडस्ट्रीज असोसिएशनची टीम ही ट्रेन चालू होण्यासाठी बरेच दिवसापासून दिल्लीला जात होते. सी पटेल व UIA टीमला दिल्लीला बोलावले. UIA डहाणू येथील कमलेश शाहसह टीमने दिल्ली दौरा सुरू केला. कमलेश शाह यांनी भिलाड वडोदरा सुपरफास्ट ट्रेन उमरगाव पेक्षा डहाणूपर्यंत वाढवणे जास्त योग्य मानले. तसेच पालघर लोकसभा खासदार राजेंद्र गावित, पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा, उद्योगपती प्रशांत कारुलकर व उमरगाव इंडस्ट्रियल असोसिएशनने यासाठी पाठपुरावा केला होता आणि ट्रेन डहाणूपर्यंत केली. उमरगाव डहाणू स्टेशनला भिलाड वडोदरा ट्रेन दिनांक 3 रोजी दुपारी आली तेव्हा स्वागत करण्यास उमरगाव इंडस्ट्रियल असोसिएशनचे अध्यक्ष भगवानभाई भरवाड, ताहिरभाई वोरा, डहाणू इन्स्पेक्टर RPF कपिल चव्हाण, स्टेशन प्रबंधक अनिल शाह व आदी मान्यवर उपस्थित होते. डहाणू मित्र न्यूज नेटवर्क.